चालेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. आता मी सर्वांना म्यूट करते, म्हणजे आपला वर्ग चालू झाल्यावर बॅकग्राऊंड आवाज नाही येणार आणि तुम्हाला चांगलं ऐकायला येईल. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिसरा अध्याय कर्मयोग याचा अध्ययन करणार आहोत. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगत आहे आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम. त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण हा वर्ग चालू करूया. आता आजचा अध्याय जो आहे, आजच्या अध्यायाचं नाव आहे कर्मयोग. आता योग या शब्दाचा अर्थ काय आहे? योग म्हणजे जेव्हा आपण कृष्णाशी कनेक्टेड राहतो, कृष्णासाठी कुठलंही कार्य करतो, तेव्हा तो योग होतो. योग म्हणजे काय लक्षात ठेवा, कनेक्शन विथ कृष्णा. फक्त कृष्णाबरोबर जेव्हा आपण जुडले जातो तेव्हा तो योग होतो. इतर कुठल्या देव देवतांबरोबर जेव्हा आपण कनेक्ट होतो त्याला योग म्हणत नाही. फक्त कृष्णाशी जेव्हा आपलं कनेक्शन एस्टॅब्लिश होतं किंवा आपण कृष्णाबरोबर जुडले जातो त्याला योग म्हणतात. तर आज आपण कर्मयोग शिकणार आहोत. तर काल आपण कालचा दुसरा अध्याय होता, त्या अध्यायात आपण बघितलं की अर्जुनाने जी कारणं सांगितली होती, प्रत्येक कारणावर कृष्णाने उत्तर दिलंय आणि त्याला समजावून सांगितलंय की तू चुकीचा विचार करत आहेस. जेव्हा अर्जुनाने सांगितलं हे माझे स्वजन आहेत, त्यांच्याबद्दल मला करुणा आहे, तेव्हा कृष्णाने त्याला आत्मज्ञान दिलं आणि सांगितलं आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत आणि आत्मा अमर आहे. मग जेव्हा अर्जुनाने सांगितलं आनंद नाही, तेव्हा परत कृष्णाने सांगितलंय तू चुकीचा विचार करतोयस, दोन्हीही आनंद आहे. तू लढता जर तुला मृत्यू आला तर तुला वीरगती प्राप्त होईल आणि स्वर्गामध्ये तू अनेक वर्ष आनंद उपभोगशील आणि जर तू युद्ध जिंकलास तर तू पृथ्वीचा सम्राट होशील. पापी प्रतिक्रिया.
इकडे कृष्णाने सांगितलं की जेव्हा तू माझ्या सेवेमध्ये कुठलंही कार्य करतोयस त्यात पाप तुला लागूच शकणार नाही. ज्याप्रमाणे बघा सैनिक लाईन ऑफ कंट्रोल वर शत्रू सेनेबरोबर युद्ध करत असतात आणि एखाद्या सैनिकांनी 10,000 शत्रूंना मारलं तर हा सैनिक जेव्हा भारतात येतो तेव्हा त्याला कोणी म्हणतं का तू केवढं मोठं पाप केलंयस, किती लोकांना तू मारलंयस, की सरकार त्याचा गौरव करतात, त्याला मेडल देतात आणि न्यूजपेपर आणि टीव्हीवर त्यांचे फोटो दाखवले जातात, इंटरव्ह्यू घेतला जातो. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण कृष्णाच्या आज्ञेचं पालन करतो तेव्हा त्यात कुठलंही पाप नाहीये. मग त्याच्यानंतर असमंजसपणा इकडे कृष्णाने सांगितलंय की तुझ्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले आहेत म्हणून तू असमंजस आहे. मग अर्जुनाचा प्रश्न होता की असा कोण आहे की ज्याची बुद्धी निश्चयात्मक आहे. मग कृष्णाने स्थिताधीर मुनींबद्दल अर्जुनाला सांगितलं आणि पारिवारिक परंपरा नष्ट होतील ते आज आपण बघणार आहोत. आता हा कर्मयोग आहे. आता प्रथमच अर्जुनाला प्रश्न असतो की मी काय करू, मी माझ्या कर्माचा त्याग करू की कर्म करू. कृष्णा मला एकच काहीतरी सांग, एकम वद, निष्काम कर्मयोग आणि ज्ञान योग. तर अर्जुनाला असं वाटतं की मी कर्म न करता मी ज्ञानाच्या पाठी लागेल. मग कृष्ण अर्जुनाला सांगतो की ज्ञान योगापेक्षा निष्काम कर्मयोग श्रेष्ठ आहे. मग आता काल कृष्णाने कर्मकांड सांगितला होता. आता कर्मकांडापासून कृष्ण अर्जुनाला कर्मयोगापर्यंत नेणार आहे. कर्मकांड म्हणजे काय, एक फळ असतं की अर्जुनाला कृष्णाने सांगितलं की स्वर्ग तुला मिळणार आहे किंवा हे पूर्ण राज्य मिळणार आहे म्हणून तू युद्ध कर. तिथपासून कृष्ण त्याला आता सांगत आहे की तू आता माझ्यासाठी कर्म कर. त्याला कर्मयोग म्हणतात, वर्क फॉर मी. मग त्याच्यानंतर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की पारिवारिक परंपरा वगैरे काही नष्ट होणार नाही. तू जो काही विचार करतोयस तो चुकीचा आहे. आणि मग त्यांनी सांगितलं अर्जुनाला की तू कुरुवंशी आहेस, तू राजकुळातला आहेस, तू राजपुत्र आहेस, तुझ्याकडे इतर लोक बघत आहेत, त्याच्यामुळे तू सामान्य जनांसाठी एक आदर्श आहेस. आणि तूच जर युद्धातून पलायन केलेस, तू तुझी ड्युटी केली नाहीस तर इतर लोक सुद्धा तसंच करतील. प्रत्येक जण आपापली ड्युटी करणार नाही. मग त्याच्यानंतर अर्जुनाचा प्रश्न आहे की मला माझी ड्युटी करायची आहे पण असं का होतंय की मी माझी ड्युटी करू शकत नाही. सर्वात मोठा शत्रू कोण आहे. मग आता हे बघा, इकडे समजा जर तुम्ही अशा ठिकाणी आलात, एक रस्ता आहे आणि त्याला 3 फाटे आहेत आणि इकडे लिहिलंय दिस वे, दॅट वे, द अदर वे. तर आपल्याला समजणार नाही कुठे जायचं. तर आता अर्जुनाची परिस्थिती अशीच झाली आहे. अर्जुन काल कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि आत्मा तुम्हाला माहिती आहे का किती लहान असतो. तुम्ही तुमचा केस घ्या, केसाचं टोक घ्या, त्या टोकाचे 10,000 तुकडे करा आणि एक तुकडा जितका लहान असेल तितका आत्म्याची साईज असते. म्हणजे 1/10,000 पार्ट टिप ऑफ द हेअर. म्हणजे किती आत्मा लहान आहे बघा. तर आता अर्जुन काय विचार करतो की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे. पण एवढ्याशा लहान आत्म्याला राज्य कशाला पाहिजे, एवढं सुख आणि हे सगळं
कशाला पाहिजे तो विचार करतो की मी युद्ध करत नाही. आता बघा अर्जुन काय करतो, कृष्ण जे जे काय सांगतोय त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी उचलतोय आणि त्याला युद्ध करायचं नाहीये म्हणून तो सबबी सांगतोय की कृष्णा तूच सांगितलंस ना, आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहे, मग आत्म्याला एवढं मोठं राज्य कशाला हवंय, मी युद्ध करणार नाही. आणि दुसरीकडे अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय की बुद्धियोग हा कर्मयोगा, हा सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, किंवा त्यांनी सांगितलंय सकाम कर्म हे तुच्छ आहे. मग आता अर्जुनाला असं वाटतं की मी कर्म का करू, मी बुद्धियोग करेन. आणि अर्जुनाला असं वाटतं बुद्धियोग म्हणजे आपण जंगलात जायचं, पुस्तकं उघडायची, ध्यानास्थ बसायचं, सगळं वाचन करायचं. तर अर्जुनाला असं वाटतं की बुद्धियोग म्हणजे ज्ञान योग. पण इकडे कृष्ण त्याला सांगत आहे बुद्धियोग म्हणजेच भक्ती योग. आणि तरी अर्जुनाला असं वाटतं की मी युद्ध नाही करत, मी आत्म्याला काही राज्य लागत नाही. आणि कृष्णाने सांगितलं की बुद्धियोग श्रेष्ठ आहे म्हणून मी जंगलात जातो, पुस्तकं उघडतो, मला हे घोर पाप करायचं नाही. मग असं एकीकडे जेव्हा कृष्ण सांगतो की तू युद्ध कर, स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. म्हणजे तू कर्म कर आणि तू थोडा जरी प्रयत्न या मार्गात केलास तर तू मोठ्या भयापासून तुझे रक्षण होईल. आता एकीकडे कृष्ण म्हणतो युद्ध कर, थोडासा जरी प्रयत्न केलास तरी तुझं मोठ्या भयापासून रक्षण होईल. एकीकडे कृष्ण म्हणतोय की आत्मा आहे, आपण आत्मा आहोत, शरीर नाही. मग नक्की करायचं काय, अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे. आता हा हे बॅकग्राऊंड झालं, आता हा कर्मयोग चालू करूया. कुमुद माताजी आहात हरे का? कृष्णा, हरे कृष्णा. हो माताजी, वाचते. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. हरे कृष्णा. माधवी माताजी जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो. अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. जरा तुमचं ऑडिओ सेटिंग चेक करा, एकदम जरासं फास्ट आलं तुमचं. माताजी मी म्हणते, जो बरं, कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. आता हे बघा इकडे हा साधू आहे. आता तुम्ही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, मी तुम्हाला अनम्यूट करायचा चान्स दिलेला आहे. हा जो साधू आहे तुम्हाला त्याच्या वेशावरून तुम्ही ओळखू शकता हा साधू आहे. पण तुम्हाला या साधू बद्दल बघितल्यावर काय वाटतंय की तो खरा साधू आहे का की दांभिक आहे? हरे कृष्ण माताजी. बोला. तो दांभिक का वाटतो, कारण त्याच्या हातात सिगरेट पण आहे. हा, सिगरेट आहे, त्याच्या हातात मोबाईल तो आहे. मोबाईल आहे. मग हा कसा काय साधू म्हणायचा, कारण मोबाईल तर समजा त्याला काही अर्जंट असेल तो बोलत असेल ठीक आहे, समजू शकतो. पण सिगरेट ऍक्च्युली साधूने सगळंच सोडलं पाहिजे, मोबाईल काहीच हे करायला नको. बरोबर आहे. पण सिगरेट म्हणजे तर अति जास्तच वाटतं असं. हा, तर इकडे हा मिथ्याचारी वाटतो. तर कृष्णाला मिथ्याचार भक्तीमध्ये अजिबात आवडत नाही. त्याला सदाचार आवडतो. आपली चित्तशुद्धी झाली पाहिजे. आणि मिथ्याचारी माणसाला तो भक्तीमध्ये राहू शकत नाही.
आपण आता सगळे आपल्या मनाच्या लेवलवर आहोत. बघा, आपल्या मनाला अनेक गोष्टी लागतात. आपल्याला परिवार लागतो, आपल्याला मित्र लागतात, आपल्याला चांगलं घर लागतं, चांगली नोकरी लागते. पण आत्मा जो असतो त्याला हे काहीही लागत नाही. मग आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की मिथ्याचार तुम्ही सोडा, तुम्ही सदाचारी व्हा, तुम्ही पूर्ण शुद्ध व्हा आणि मग तुम्ही माझ्याकडे या. जर तुम्हाला हे भौतिक जग जे आहे हे एन्जॉय करायचं आहे, मजा करायची आहे, तर तुम्ही माझ्याकडे येऊ नका, तुम्ही इकडेच राहा. कृष्णाने आपल्याला थोडस स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि कुठलाही फोर्स त्यांनी आपल्याला केलेला नाही. पण मिथ्याचार कृष्णाला अजिबात आवडत नाही. तर आता इकडे या स्लाइड मध्ये एक गोष्ट आहे. श्रीमद भागवतम 5वा स्कंद मध्ये भरत महाराजांची ही गोष्ट आहे. भरत महाराज हे क्षत्रिय होते आणि खूप मोठे राजे होते. ते आपल्या प्रजेवर ते अगदी लहान मुलासारखं प्रेम करायचे आणि खूप मोठे कृष्ण भक्त सुद्धा होते. आता ते राजे असल्यामुळे त्यांना वेळ मिळत नसे भक्ती करायला, मंदिरात जायला किंवा कृष्णाचा जप करायला किंवा पुस्तक ग्रंथ वाचायला त्यांना वेळ मिळत नसे. म्हणून जेव्हा त्यांची मुलं मोठी झाली तेव्हा त्यांनी ठरवलं की आता आपण संन्यास घ्यायचा, आपण जंगलामध्ये जायचं, होम हवन जप यज्ञ करायचा असं त्यांनी ठरवलं. आणि असं नव्हतं की ते फ्रस्ट्रेट झाले होते. त्यांची जी बायको होती ती अगदी सुंदर बायको होती आणि मुलं सुद्धा खूप चांगली होती. तर असा परिवार, असं राज्य त्यांनी सोडलं. मुलांना त्यांनी राज्यकारभार शिकवला, सिंहासनावर बसवलं, बायकोची परवानगी घेतली आणि केवळ कृष्णाची त्यांना आसक्ती होती. त्यांना कृष्ण प्रेम हवं होतं आणि त्यांना वेळ मिळत नसे जप करायला, ध्यान करायला. म्हणून ते आपलं घर सोडून जंगलामध्ये गेले आणि एक कुटीर बांधून त्या कुटीरामध्ये ते राहू लागले. एक दिवस काय झालं, त्यांना खूप मोठा आवाज आला म्हणून ते बाहेर आले आणि त्यांनी बघितलं की एक हरिण पळत आहे आणि ती गर्भवती आहे आणि तिच्या पाठीमागे एक वाघ लागलेला आहे आणि आपला जीव वाचवण्यासाठी ते जे हरिण होतं ते पाण्यामध्ये उडी मारतं. एक नदी असते आणि त्याच वेळेला त्या हरणीला बाळ होतं आणि हा सगळं भरत महाराज बघत आहे की ही हरण बुडत आहे, त्याचं पिल्लू सुद्धा पाण्यामध्ये बुडत आहे. म्हणून ते भरत महाराज नदीमध्ये उडी मारतात आणि त्या पिल्लाला वाचवतात आणि मग ते त्या आईला सुद्धा वाचवायचा प्रयत्न करतात, पण ते आईला वाचवू शकत नाही. तोपर्यंत वाघ दुसरीकडे निघून गेलेला असतो. आता हे एवढं लहान तान्ह पिल्लू आणि आई नाही म्हणून ते पिल्लाला आपल्या घरी घेऊन जातात, त्याला दूध देतात आणि त्याची काळजी अगदी आपल्या मुलाप्रमाणे करतात आणि ते पिल्लू हळूहळू मोठं होतं. पण यांचं सदैव लक्ष या पिल्लावर असतं. एका ठिकाणी ते ध्यान करत असतात किंवा इकडे हवन करत आहेत, पण त्यांचं लक्ष त्या पिल्लावर असतं की हे पिल्लू कुठे इकडे तिकडे जाऊ नये. आता थोडं मोठं झाल्यावर ते पिल्लू गवत खाण्यासाठी जरा लांब जरी गेलं तरी हे विचार करत होते की अजून हे पिल्लू आलं नाही, अजून आलं नाही, याला कोणी खाल्लं असेल का. आणि ते जे काय करायचे, भक्ती करायचे, जे काय करायचे त्यात त्यांचं अजिबात लक्ष लागायचं नाही. आता असे दिवस चालले होते. तर आता
हे भरत राजा क्षत्रिय होते आणि क्षत्रिय राजा जो असतो तो प्रजेचं पालन जेव्हा करतो तेव्हा प्रजा म्हणजे फक्त माणसं नाही, त्याच्या राज्यात राहणारे पशु पक्षी हे सुद्धा त्याची प्रजा होता. तर त्याच्यामधला जो क्षत्रिय गुण आला की रक्षण करायचा, आपण या प्राण्यांची सुद्धा रक्षा केली पाहिजे, हा उफाळून वर आला आणि त्याच्यामुळे तो भक्ती सेवेतून त्याचं मन दुसरीकडे वळलं. तो राजा होता, वळलं आणि आता काय झालं की तो म्हातारा झाला आणि देह त्याग करायच्या वेळेला सुद्धा तो हरणाचा विचार करत होता की अरे आता या हरणाचं कसं होईल, याला कोणीतरी खाईल का, आणि असा विचार करत करत जेव्हा त्यांनी देह त्याग केला तेव्हा पुढचा जन्म सुद्धा त्या भरत राजाला हरणाचा मिळाला. म्हणून आपल्याला या अध्यायातून कृष्ण सांगत आहे की तुम्ही तुमची जी ड्युटी आहे तीच करा, तेव्हा ती ड्युटी करता करता तुम्हाला माझी प्राप्ती होईल. आणि अर्जुनाला कृष्ण सांगत आहे तू तुझी ड्युटी कर, तू जंगलात जाऊ नकोस. तू जर जंगलामध्ये गेलास शांत मनाने, तुला सगळी पुस्तकं वाचायची आहे, ध्यान करायचं आहे, ज्ञान योग करायचा आहे, पण तू तुझ्या मनाचं काय करणार? मन तुझं इच्छांचा एक आगर आहे आणि तुला इतका अपमान, इतकी लोक तुझा अपमान करतील, निंदा करतील, हे तुला सहन होणार नाही. तुझं मन भक्तीमध्ये किंवा ग्रंथ वाचण्यामध्ये अजिबात रमणार नाही, ते तुला सारखं दुसरीकडे खेचून घेऊन जाईल. तर असा मिथ्याचार कृष्णाला आवडत नाही. आता इकडे बघा ही स्लाइड आहे, हे रुद्र प्रताप नावाचे पुरी मध्ये एक राजा होते आणि हे सुद्धा कृष्ण भक्त होते. एकदा त्यांना काय समजलं की चैतन्य महाप्रभू हे पुरीमध्ये आलेले आहेत आणि ते जगन्नाथ मंदिरामध्ये त्यांनी आपल्या शिपायांबरोबर निरोप पाठवला की मला चैतन्य महाप्रभूंना भेटायचंय. आणि चैतन्य महाप्रभू ला ते शिपाई भेटले. मग कोणाला भेटायचंय का, तर त्यांनी सांगितलं हे पुरीचे राजा आहेत. मग चैतन्य महाप्रभू म्हणाले मी संन्यास आश्रमात आहे आणि गृहस्थ आश्रमातल्या कुठल्याही लोकांना मी भेट देत नाही, असं म्हटल्यानंतर हे शिपाई आले आणि ते शिपाई आल्यानंतर त्यांनी राजाला सांगितलं असं असं झालं. मग राजाला खूप वाईट वाटलं. मग राजा स्वतः गेले, चैतन्य महाप्रभूंच्या शिष्यांना भेटले आणि शिष्य म्हणाले की आता त्यांनी सांगितलंय ना ते तुम्हाला भेटू शकत नाही, पण एक मार्ग आहे, तुम्हाला त्यांचं दर्शन नक्कीच होईल. ज्या दिवशी जगन्नाथ यात्रा निघते त्या दिवशी हे चैतन्य महाप्रभू बाहेर येतात, यात्रेमध्ये भाग घेतात, तेव्हा तुम्हाला त्यांचं दर्शन होईल. असा समजल्यावर रुद्र प्रतापाला खूप आनंद झाला आणि मग ज्या दिवशी यात्रा होती त्या दिवशी राजानी स्वतः रथाच्या समोर चा जो रस्ता आहे तो झाडायची सेवा त्यांनी घेतली आणि राजाकडे बघून चैतन्य महाप्रभू खूप खुश झाले की हा राजा आहे पण हा एकदम मनाने निर्मळ आहे आणि कृष्णाचं शुद्ध भक्त आहे. आणि हे बघितल्यावर ते स्वतः या राजाकडे बोलायला आले. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण मिथ्याचारी नसतो तेव्हा कृष्ण आपल्याकडे येतो. कुमुद माताजी. यस्त्वेन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियै कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण.
या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. मग आपल्याला इकडे काय समजतं की जेव्हा आपण कर्मयोग करतो प्रत्येक खेपेला आपली इंद्रिय संयमित नसतात, पण इकडे प्रयत्न करण्यासाठी सुद्धा मार्ग दिलेले आहेत. कृष्ण काय सांगतोय की एखादा प्रामाणिक भक्त असेल, अजून त्याला पूर्ण इंद्रियांवर संयम आलेला नाही, तरी तो प्रयत्न करीत आहे, तर असा जो भक्त आहे तो जो मिथ्याचारी आहे त्याच्यापेक्षा तो श्रेष्ठ आहे. हरे कृष्णा. कुमुद माताजी. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संग समाचार. हरे कृष्णा. हरे कृष्णा. की विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, यज्ञ म्हणजे काय? कोण मला सांगेल? हात वर करा आणि सर्वांनी भाग घ्या. सांगा बरं. तुम्हाला अनम्यूट करता येतं. यज्ञ म्हणजे काय? हरे कृष्णा माताजी. बोला. यज्ञ म्हणजे पूर्वीच्या काळी ऋषीमुनी जे आहे तर ते असं म्हणजे मी ऐकलेलं आहे की म्हणजे जे काही त्या यज्ञामध्ये टाकायचे तर ते देवपर्यंत पोहोचायचं. बरोबर आहे. एक प्रकारची आहुती होती ती की जी त्या यज्ञामधून देवांच्या पर्यंत ते पोहोचवायचे. बरं. आणि कोणाला काही सांगायचं म्हणजे तुम्ही होम हवन असं म्हणताय? हा, होम हवन. बरं. आणि कोणाला सांगायचंय काही? बरं. तर आता यज्ञ म्हणजे काय? कुठलंही कर्म, शास्त्र आपल्याला काय सांगतात बघा, कुठलंही कर्म जेव्हा तुम्ही विष्णूच्या किंवा कृष्णाच्या आनंदासाठी करता त्याला यज्ञ म्हटलं जातं. आता यज्ञ कसं करायचं? दोन गोष्टी आहेत की तुम्ही यज्ञ करताना तुमचं विहित कर्म केलं पाहिजे, तुमची प्रिस्क्राईब ड्युटी केली पाहिजे. आता अर्जुन कोण आहे? योद्धा आहे. त्यांनी युद्धच केलं पाहिजे. त्याला ब्राह्मणाची ड्युटी जाऊन मंदिरात बसायचं आणि श्लोक वाचायचे आणि लोकांना शिकवायचं, अध्ययन करायचं ही नाही आहे. तो क्षत्रिय, त्याची ड्युटी काय आहे की तुम्ही की आपल्या राज्याचं रक्षण करायचं, ही त्याची प्राईम ड्युटी आहे. तर अलका माताजी, तुम्ही हात वर केलाय का? हो माताजी. मला एक विचारायचंय की जर म्हणजे आता यज्ञ समजा तसं ब्राह्मणांनी केलेलं ते समिधा वगैरे टाकून तसा नसेल तर आपण जी घरची कामं करतो ते सुद्धा आपण यज्ञ म्हणायची का? हो, ते मी आता तुम्हाला आम्ही आता घरात- सांगणार आहे. ठीक. हे माझं कम्प्लीट होऊ दे ना, त्यात सगळं तुम्हाला समजणार आहे. तर तुम्ही म्यूट व्हा. तर कुठलंही कर्म जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी करतो त्याला यज्ञ म्हटलं जातं. मग कर्म कसं करायचं? त्यात दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे आपली प्रिस्क्राईब ड्युटी केली पाहिजे, आपलं विहित कर्म केलं पाहिजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कृष्णाच्या आनंदासाठी ते केलं पाहिजे, फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. आता कर्मयोग आपण का करायचा? कारण मग आपण कर्म बंधनात अडकत नाही. आता तुम्हाला उदाहरण देते. एक खूप श्रीमंत माणूस आहे
आणि त्याला त्याच्या घरामध्ये फर्निचर करायचंय. मग तो एका सुताराला बोलवतो आणि सगळं लाकूड वगैरे आणून देतो, उत्तमातलं उत्तम, आणि त्या सुताराला सांगतो की तू या लाकडाचं फर्निचर कर. कुमुद माताजी माताजी येते. चालेल, फर्निचर कर. मग आता हा जो कार्पेंटर आहे दिवस रात्र काम करतो, सुतार काम करतो आणि खूप सुंदर फर्निचर करतो. आता या सुतारांनी विचार केला, मी किती कष्ट केले, दिवस रात्र मी कष्ट केले आणि हे आता फर्निचर केलेलं आहे, आता हे सगळं मी माझ्या घरी घेऊन जातो. असं झाल्यावर काय होईल, कोण सांगेल मला? काय होईल? माताजी तो नेऊ नाही शकणार ना, तो नेऊच शकणार नाही, कारण त्याला काम ते दिलेलं आहे, त्याने ते काम त्याच्या मालकासाठी करून द्यायचंय. पण तरीही तो घेऊन गेला नाही. हे सगळं माझं आहे, कष्ट मी केले, सगळं माझं आहे. तर काय करेल तो जो श्रीमंत माणूस आहे, कदाचित तो पोलिसांना बोलवेल किंवा काही करेल. म्हणजे काय झालं, आता तो सुतार आहे, तो कर्मबंधनात अडकला. आता त्याला शिक्षा मिळाली आणि त्याला तो काय म्हणतो, हे माझं आहे, माझं आहे. तो जो कार्पेंटर आहे, सुतार आहे, तो त्यांनी ओळखायला पाहिजे की हे जे लाकूड आणून दिलंय, या सर्वांचा मालक कोण आहे, ज्यांनी मला काम दिलंय ते. पण आता मी काय करतो, हे सगळं माझं आहे, माझं आहे म्हणतो. ज्या क्षणी तो असा विचार करत नाही, माझं काही नाहीये, हे मी काम करून हे सगळं या माणसाला देणार आहे, ज्यांनी मला काम सांगितलं, त्या क्षणी त्याला मोठं बक्षीस मिळतं, त्याची स्तुती होते. आणि अशा तऱ्हेने आपण सुद्धा काम करायचंय, जाणून की या सर्वाचा प्रोप्रायटर कोण आहे, कृष्ण आहे. आपल्याला सुद्धा जी इंद्रिय दिलेली आहे, जी बुद्धी दिली आहे, ही सर्व कृष्णाने आपल्याला दिली आहे आणि आपण त्याचा वापर कोणासाठी करतोय, आपल्या स्वतःसाठी करतोय. आता एक वडील आहेत आणि त्यांची 2 मुलं आहेत आणि त्यांनी दोन्ही मुलांना अमेरिकेला पाठवलं उच्च शिक्षणासाठी. आता जो एक मुलगा आहे तो खूप अगदी सिन्सिअर आहे, छान अभ्यास करतो, आपला वेळ घालवत नाही, पैसे घालवत नाही आणि त्याला डिग्री मिळते आणि तो परत इंडियामध्ये येतो आणि तो आपल्या वडिलांच्या बिझनेसला जॉईन होतो. आणि दुसरा मुलगा आहे, तो अभ्यास करत नाही, सिनेमा बघतो, सिगरेट ओढतो, दारू पितो आणि अजिबात खूप वर्षांनी कसा बसा पास होतो आणि तो परत येतो. आता 2 मुलं आहेत. एक मुलगा काय करतो, वडिलांनी सांगितलंय त्या मार्गावर चालतो. दुसरा मुलगा काय करतो, अजिबात वडिलांचं ऐकत नाही, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी तो जगतोय. आता तो दुसरा मुलगा आला, वडील त्याला काही पैसे देतील, त्याला आपल्या बिझनेसमध्ये घेतील, बहुतेक करून ते त्याला बिझनेसमध्ये घेणार नाही, ते म्हणतील तुला डिग्री मिळाली ना, तुझी तू नोकरी कर. त्यांनी पैसे मागितले वडिलांकडे, तर वडील काय विचार करतील, अरे हा पैसा मी दिला तर तो काय करेल, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी सिगरेट, दारू यात पैसा माझा वाहून जाईल, मी याला पैसे देणार नाही. आपण या दुसऱ्या मुलासारखे असतो, जे आपण इंद्रिय तृप्तीसाठी जगत आहोत. त्याच्यामुळे आपण कर्मबंधनामध्ये एकसारखे अडकतो. तर आता इकडे स्लाइड दाखवलेली आहे, हे राजसूय यज्ञ झालेलं आहे आणि हे युधिष्ठिर महाराज आहेत. युधिष्ठिर महाराज आता राज्य करणार आहेत, पण ते राज्य कसं करणार आहेत की मी कृष्णाचा सेवक आहे आणि कृष्णाच्या आनंदासाठी मी राज्य करणार आहे. म्हणून ते नारद मुनींकडून
सूचना घेत आहेत, ते सांगत आहेत नारद मुनींना की मला तुम्ही इन्स्ट्रक्शन्स द्या ज्या तऱ्हेने कृष्ण प्रसन्न होईल अशा तऱ्हेने मला राज्य करायचंय. कारण युधिष्ठिर महाराजांना माहिती आहे की जर त्याची प्रजा सुखी आनंदी पाहिजे तर कृष्ण प्रसन्न पाहिजे. कृष्ण प्रसन्न झाला की ऑटोमॅटिकली त्याची प्रजा त्याचं राज्य जे आहे ते एकदम त्याच्यामध्ये सुख समाधान शांती असेल. तर याला म्हणतात सेवक नेतृत्व किंवा सर्वंट लीडरशिप म्हणतात. युधिष्ठिर महाराज स्वतःला राजा समजत नाहीये. मी कृष्णाचा सेवक आहे आणि कृष्णाचा आदेश जो आहे तो मी पाळणार आहे आणि कृष्णाला आनंद होईल असं मी राज्य करणार आहे. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण आपली ड्युटी करतो, एक राजा असून सुद्धा तो कशा तऱ्हेने ड्युटी करतोय बघा, तेव्हा आपण कर्म बंधनातून मुक्त होतो. आता हे धर्मचक्र आहे किंवा त्यागाचे चक्र आहे. आता मी तुम्हाला सांगितलं ना की प्रत्येक जण जो असतो त्यांनी आपली प्रिस्क्राईब ड्युटी केली पाहिजे. मग प्रिस्क्राईब ड्युटी किंवा विहित कर्म कसं करायचं, आपलं विहित कर्म काय आहे हे याची जी इन्फॉर्मेशन आहे ही तुम्हाला कुठे मिळते? वेदांमध्ये मिळते, शास्त्रात मिळते. मग हे जे वेद आहेत हे कोणाकडून आले? कृष्णानी वेदांचं ज्ञान ब्रह्मदेवाला दिलं आणि ब्रह्मदेवानी ते ऋषीमुनींना दिलं आणि त्यांच्याकडून ते आपल्याला आलं. तर इकडे एक त्यांनी उदाहरण दिलंय की एक शेतकरी आहे आणि तो त्याचं विहित कर्म करतोय. तो त्याच्या शेतामध्ये काम करत आहे, पण हे जे तो काम करतोय ते कोणाच्या आनंदासाठी काम करतोय? कृष्णाच्या आनंदासाठी काम करतोय. जेव्हा तो कृष्णाच्या आनंदासाठी काम करत आहे, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी नाही, तेव्हा काय होतं? त्याला आपण त्याग म्हणतो. त्याग म्हणजे काय? की पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे त्या नियमांचं पालन करायचं, त्यांनी सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये तसं काम करायचं, तसं कर्तव्य करायचं. जेव्हा आपण आपल्या मनाचं ऐकत नाही आणि शास्त्राचा ऐकतो त्याला त्याग म्हणतात. त्याग जेव्हा आपण करतो तेव्हा अशा त्यागातून पाऊस पडतो. आता त्यागाचा आणि पावसाचा संबंध काय आहे बघा. जेव्हा आपण वेदांमध्ये लिहिलेलं किंवा कृष्णाने सांगितलेल्या गोष्टींचं पालन करतो तेव्हा जे इतर देव देवता आहे, जे आपला जो ब्रह्मांड आहे त्याला ते पाऊस देतात, ऊन देतात, हे जे देव देवता आहे हे सुद्धा प्रसन्न होतात. कारण आपण कृष्णाच्या आनंदासाठी हे यज्ञ करत आहोत आणि सर्व देव देवता हे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. म्हणून असा जेव्हा पाऊस पडतो तेव्हा जितका गरजेचा आहे तितकाच पाऊस पडतो. पाऊस सुद्धा अनेक प्रकारचा असतो असं श्रीमद भागवतम मध्ये लिहिलेलं आहे. आणि जो पाऊस त्याग केल्यानंतर परिणाम रूपी जो पाऊस पडतो त्यांनी जी पृथ्वी आहे ती सुपीक होते आणि मग भरपूर धान्य उगवतं. हे धान्य उगवल्यावर हा शेतकरी काय करतो? जेवण करतो. आणि हे जे नैवेद्य आहे ते प्रथम कृष्णाला अर्पण करतो आणि मगच खातो. आणि अशा तऱ्हेने आरंभही कृष्ण आहे, अंतही कृष्ण आहे. आणि ही जी सायकल आहे ही फॉलो केल्यानंतरच आपल्याला त्यातलं फळ मिळतं किंवा आपण कर्मबंधनात अडकत नाही. आता हे झालं धर्मचक्र. अशा तऱ्हेने आपण आपलं कर्म
केलं पाहिजे. मग आता इकडे अर्जुन युद्ध करणारे, तर जी युद्धभूमी आहे, आता जेव्हा आपण कुठलंही यज्ञ करतो तेव्हा आपल्याला समोर असं असतं ना, एक यज्ञकुंड आहे, त्यात आहुती अर्पण करतो आणि मग एक अग्नी तिकडे असते आणि त्या अग्नीमध्ये आहुती देतो आणि मंत्र उच्चार म्हणून आपली प्रार्थना कृष्णापर्यंत पोचते. आता अर्जुनासाठी यज्ञकुंड म्हणजे काय आहे? युद्धभूमी. आणि त्याची आहुती म्हणजे काय आहे की त्याचे बाण आहेत. आणि तो जेव्हा कृष्णाच्या आज्ञेनुसार युद्ध करणार आहे तेव्हा तो त्याचं विहित कर्म करणार आहे. मग आता तो जे युद्ध करणार आहे त्याला यज्ञाचं रूप मिळणार आहे. आणि अशा तऱ्हेने जेव्हा तो त्याचं कर्म करणार आहे तेव्हा तो कर्म बंधनात अडकणार नाही. मग एखादा ब्रह्मचारी यज्ञ कसा करेल? तो आपल्या कानानी फक्त कृष्ण कथा ऐकेल, आपल्या डोळ्यांनी तो कृष्णाची स्तुती वाचेल, आपल्या डोळ्यांनी तो कृष्णाचा अर्च विग्रह बघेल आणि आपल्या जिभेने काय करेल? तो फक्त कृष्ण प्रसादच ग्रहण करेल आणि एक सारखा आपल्या जिभेने कृष्णाचा जप करेल. तर हे त्याग झालं. तो हे सर्व का करतोय ब्रह्मचारी? कृष्णाच्या आनंदासाठी करतोय. मग आता आपण तर गृहस्थ आहोत. मग आपल्याला काय करता येईल? आता गृहस्थ म्हटल्यानंतर नवरा असतो, बायको असते आणि लग्न झाल्यावर मुलं होतात. मग त्या मुलांना तुम्ही कृष्ण भावना दिली पाहिजे, कृष्ण कथा सांगितली पाहिजे, तुम्ही त्यांना कृष्णाबद्दल प्रेम उत्पन्न केलं पाहिजे, त्यांना तुम्ही मंदिरात घेऊन गेला पाहिजे. ज्याप्रमाणे मी श्रील प्रभुपादांचं सांगितलं की ते लहान असताना अगदी कडेवर घेऊन रोज त्यांचे आई वडील त्यांना मंदिरात घेऊन जायचे. तर याप्रमाणे जेव्हा आपण अशा तऱ्हेने मुलांना वाढवतो तेव्हा हे जे यज्ञ होतं ना, हे पूर्ण होतं. म्हणजे आपण ती जी मुलं आहेत ती कृष्णाला परत अर्पण करतो अशा तऱ्हेने. किंवा एखादा माणूस आहे, तो नोकरी करत आहे, तो हे जे त्याला बुद्धी मिळते, कृष्ण त्याच्या बुद्धीला प्रेरणा देत आहे, कृष्ण त्याला शक्ती देत आहे, म्हणून तो चालत किंवा बस ट्रेननी ऑफिसमध्ये जाऊ शकतो, डिसिजन्स घेऊ शकतो. आणि मग त्याला महिन्या अखेर पगार तुझी मिळतो. कुठे म्हणते? पगार मिळाल्यावर कोणाचा आवाज येतोय? पगार मिळाल्यावर जेव्हा तो त्यातला थोडासा हिस्सा जो आहे तो कृष्णाला अर्पण करतो. आणि त्यांनी, मी तुम्हाला नंतर सांगेन, प्रिन्सिपली दिलेला आहे की किती पैसे आपण कृष्णाला द्यायचे, आपल्यासाठी आपण किती ठेवायचे. तर जेव्हा तो थोडासा हिस्सा कृष्णाला देतो किंवा जे काय तो सामान आणतो, अन्न धान्य, जे काय फळं भाज्या आणतो, ते जेवण करून जेव्हा कृष्णाला तो अर्पण करतो, किंवा एखादी गृहिणी घरी जेवण करते आणि रोज कृष्णाला अर्पण करते, तेव्हा हे जे धर्मचक्र आहे हे कम्प्लीट होतं. कुमुद माताजी आहात का? बरं. वेदांमध्ये हा. सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. हरे कृष्ण. खालचं पण वाचू का माताजी? हा, मी तो श्लोक वाचते, खालचा वाचा. हा. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म वृत्तीचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो.
आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण. आता यज्ञ 5 प्रकारचे असतात बघा. कुठले? ऋषी यज्ञ, पितृ यज्ञ, ब्रह्म यज्ञ, भूत यज्ञ आणि नर यज्ञ. तर ऋषी यज्ञ आपण का करायचा? कारण ऋषीमुनींनी आपल्यासाठी शास्त्र लिहून ठेवलेली आहेत, उपनिषद ती सगळी लिहून ठेवली आहेत, एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आपल्याला. तर त्यांच्या प्रती आपल्याला आदर दाखवायला पाहिजे, आपल्याला आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. म्हणून आपल्याला ऋषी यज्ञ सांगितलेला आहे की प्रत्येक माणसाने तो करावा. पितृ यज्ञ, आपले जे पितर आहेत त्यांच्या प्रती सुद्धा आपल्याला कृतज्ञता दाखवली पाहिजे. आता आपण ते दर वर्षी जेव्हा पक्ष पंधरवडा येतो त्या वेळेला पान ठेवतो, हे आपण कार्य करतो. पण इतकं नाही, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण नेहमी चांगलं बोललं पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजेत आपल्या पितरांबद्दल. असं नाही तो दिवस आला की फक्त आपण हे एक मेकॅनिकल प्रोसेसनी जेवण करतो, पान दाखवतो, झालं नाही. त्यांच्याबद्दल आपण चांगले विचार केले पाहिजे. किंवा आपले जे आई वडील आहेत त्यांची सुद्धा आपण मनापासून सेवा केली पाहिजे. याला म्हणतात पितृ यज्ञ. मग ब्रह्म किंवा देव यज्ञ म्हणजे काय? की हे जे देव देवता आहेत, या देव देवतांमुळे आपण या पृथ्वीवर जगू शकतो. बघा, सूर्यदेव हा बरोबर वेळेला येऊन आपल्याला हवी तितकी उष्णता देतो. वरुण देव आपल्याला हवा तितका पाऊस देतो. त्यामुळे पाणी असल्यामुळे आपण जगू शकतो. तर अशा तऱ्हेने अनेक देव देवता या पूर्ण ब्रह्मांडाला हव्या त्या गोष्टी देत असतात. आता बघा, आपल्याला सुद्धा वीज असल्यामुळे आपण आता आता 7:30 पावणे 8 वाजले तरी देखील आपण जणू काय प्रकाश आहे आणि सकाळच आहे अशा तऱ्हेने आपण कुठेही वावरू शकतो. पण त्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागतात ना, इलेक्ट्रिसिटी बिल हे द्यावंच लागतं. तर अगदी त्याप्रमाणे सर्व देवदेवतांकडे आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. भूत यज्ञ म्हणजे जे आपल्याला प्राणी मदत करतात. उदाहरणार्थ गाय आपल्याला दूध देते, बैल शेत नांगरतो, त्याच्यामुळे धान्य उगवतं. तर या पशु प्राण्यांविषयी आपल्याला प्रेम वाटलं पाहिजे. आपण त्यांना जेव्हा गरज असते तेव्हा मदत केली पाहिजे. तर अशा तऱ्हेने आपण सर्व जे प्राणी आहेत, भूत यज्ञ म्हणतात, त्यांच्या प्रती आपण प्रेम दाखवलं पाहिजे. नर यज्ञ म्हणजे आपण आता किती तऱ्हेची लोक असतात जी आपल्याला मदत करतात. आजारी पडल्यावर आपण डॉक्टरकडे जातो. आपण ज्या घरी राहतो ते कितीतरी लोकांनी मिळून, गवंडीनी मिळून ते घर बांधलेलं असतं. किंवा आता आपण खुर्चीवर बसतो, टेबल वापरतो, ते कुठल्या तरी सुतारांनी आपल्यासाठी केलेलं असतं. यांच्या प्रती सुद्धा आपण कृतज्ञता दाखवली पाहिजे. असं नाही पैसे दिले आणि आपण त्यांना पूर्ण विसरलो, असं नाही. त्यांना सुद्धा आपण मदत केली पाहिजे. पण हे सगळं पॉसिबल आहे का? की रोज उठा, सूर्याचा मंत्र म्हणा, की सूर्यामुळे आपल्याला प्रकाश मिळतोय, त्याची पूजा करा, त्याला अर्घ द्या आणि प्रत्येक देवदेवताची पूजा करणं शक्य आहे का? नाही. मग त्याला काय उपाय आहे? की आपल्याला आपण जेव्हा कृष्णाची प्रार्थना करतो, कृष्णाच्या आनंदासाठी कुठलंही कार्य करतो, कृष्णासाठी यज्ञ करतो, कृष्णाचा जप करतो, तेव्हा हे सगळे जे इतर देव देवता आहेत हे सुद्धा प्रसन्न राहतात. आणि प्रसन्न राहिल्यावर
आपल्याला काहीही या पृथ्वीवर कमी पडू देत नाहीत. आता इकडे कृष्णाने आपल्याला सांगितलंय की तुम्ही जेव्हा अन्न खाता ते अन्न तुम्ही पहिल्यांदा मला अर्पण करा. मग कृष्ण असं का सांगतोय की अन्न तुम्ही मला अर्पण करा? कारण ते जे अन्न असतं त्यात सुद्धा पाप कर्म असतं. बघा, समजा जर तुम्ही कुठल्या तरी प्राण्याला मारलं आणि नॉनव्हेज खाल्लं तर त्या प्राण्याला तुम्ही दुखावलेलं असतं. आता हे झालं पाप कर्म. नॉनव्हेज तर खायचंच नाहीये आपण, पण इवन तुम्ही शाकाहारी जेव्हा जेवता तेव्हा बघा मेथी, पालक, कोथिंबीर ही उन्मळून ते शेतकरी काढतात. म्हणजे त्या रोपट्यांना सुद्धा आपण मारतो, तो सुद्धा जीव आहे. मग अशा तऱ्हेने आपल्याला पाप लागू नये म्हणून कृष्ण आपल्याला सांगत आहे की तुम्ही मला पहिल्यांदा नैवेद्य दाखवा. त्यातलं जे काय पाप कर्म आहे त्याचे परिणाम मी काढून टाकीन. तो जो आहार आहे तो शुद्ध करून मी तुम्हाला देईन आणि हा आहार तुम्ही ग्रहण करा. आता असा कृष्ण प्रसाद ग्रहण केल्यावर काय होतं की आपली जी मेमरी आहे, ही जी मेमरी आहे म्हणजे ज्या मेंदूमध्ये मेमरी सेल्स आहेत, या ज्या सेल्स आहे या ऑप्टिमम लेवलला काम करू शकतात, व्यवस्थित काम करू शकतात जेव्हा आपण कृष्ण प्रसाद खातो. आणि जेव्हा ते अगदी व्यवस्थित काम करू शकतात तेव्हा अशा तऱ्हेचा जो माणूस आहे तो मोक्षाबद्दल, कृष्णाबद्दल विचार करू शकतो. तोपर्यंत तो माणूस विचार करू शकत नाही. आणि मेमरी सेल्स जेव्हा एकदम ऍक्टिव्ह असतात आणि रोबस्ट आणि खूप ऑप्टिमम लेवलला काम करतात तेव्हा काय होतं, आपली जी मेमरी आहे ती शार्प होते. आणि शार्प मेमरी बघा, आता लहान मुलं शाळेत जातात आणि ब्लॅकबोर्डवर त्यांची टीचर होमवर्क काय आहे ते लिहिते, मग ते लिहितात. जरी 2 गोष्टी असतील तरी ते विसरतात, त्यांना लिहावं लागतं. पण पूर्वी गुरुकुलामध्ये कसं होतं, ते जे ऋषी होते ते तोंडानी सांगायचे आणि हे जे शिष्य होते त्यांना ते तोंड पाठ व्हायचं. कुठेही लिहिण्याची प्रथा नव्हती जी आता आहे. तर हे का आहे? कारण आपला जो आहार आहे तो शुद्ध नाहीये. म्हणून इकडे कृष्णाने सांगितलंय जर तुम्ही आहार शुद्ध ठेवला तर मात्र तुमची स्मृती शुद्ध होईल. स्मृती शुद्ध झाल्यावर आपोआप तुम्ही कृष्णाचा विचार करू शकाल की कृष्ण प्राप्ती मला कशी होईल, हा विचार तुम्ही करू शकाल. आहाराचा आणि मनाचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणतात ना हिंदीमध्ये, जैसे खाओगे अन्न वैसे बनेगा मन. तर आहार शुद्धो सत्व शुद्धी, सत्व शुद्धो ध्रुवा स्मृती, स्मृती लंबे सर्व ग्रंथीना विप्र मोक्ष. तर जेव्हा तुम्ही आहार शुद्ध घेता, आहार शुद्ध म्हणजे काय, फक्त शाकाहारी नाही, कृष्ण प्रसाद असला पाहिजे, तेव्हा मात्र आपली जी मेमरी आहे ही स्मृती जी आहे ती शुद्ध होते. हरे कृष्ण. माधवी माताजी. हरे कृष्णा. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेलं अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बोला. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात. जे पावसापासून उत्पन्न होते, पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. हरे कृष्ण. आता हे मी तुम्हाला ही सायकल जी आहे, धर्मचक्र हे सांगितलं एक्सप्लेन करून. तर इकडे त्यांनी दाखवलेलं आहे की एक फॅमिली आहे आणि ते संकीर्तन करत आहे. ते आता संकीर्तन केल्यावर
सर्व देवदेवता त्यांच्यावर प्रसन्न होणार आहे. त्यांना वेगळं सूर्यदेवाची पूजा आणि कोणाची पूजा करावी लागणार नाही, कारण सर्व देवदेवता जणू काही या ब्रह्मांडाचे सीईओ मॅनेजर्स आहे. आणि सीईओ कोण आहे? कृष्ण आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण कृष्णाला प्रसन्न करतो तेव्हा आपण यज्ञ करत असतो. आणि या कलियुगाचा यज्ञ म्हणजे काय? आपण जप करायचा. आता इकडे सांगितलंय की श्रीमद भागवतम मध्ये सांगितलंय 11.5.32 यात सांगितलेलं आहे की या कलियुगाचा यज्ञ म्हणजे हरिनाम संकीर्तन. आणि हे जे हरिनाम आहे ते आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी दिलेलं आहे. हा मंत्र हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. पण हा मंत्र म्हणायच्या अगोदर आपण नेहमी महाप्रभूंचे आशीर्वाद घेतो आणि मगच हा मंत्र म्हणतो. म्हणून माळ चालू करायच्या अगोदर हा जो पंचतत्व मंत्र आहे, जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद. तर आपण हे जे पंचतत्व आहेत, चैतन्य महाप्रभू, नित्यानंद, अद्वैत प्रभू, गदाधर प्रभू आणि श्रीवास, या सर्वांचे आशीर्वाद घेऊन मग आपण हा मंत्र करतो. आणि भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायात पण सांगितलेलं आहे की सर्व यज्ञांमध्ये जप यज्ञ मी आहे. आता माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. आता कर्म 2 प्रकारचे असतात, एक सकाम कर्म आणि एक निष्काम कर्म. तर निष्काम कर्म म्हणजे काय की आपण जे काही फळ मिळतं ते सगळं फळ कृष्णाला अर्पण करतो. आणि सकाम कर्म काय, ते आपली थोडी इच्छा असते की मला हे हवंय, आपण थोडस फळ कृष्णाला अर्पण करतो पण आपल्याकडे आपण जास्त ठेवतो. तर इकडे आपल्याला कृष्ण सांगत आहे की तुम्ही कर्म कसं केलं पाहिजे की कर्तव्य म्हणून केलं पाहिजे आणि सगळं जे काय फळ आहे ते आपण कृष्णाला अर्पण केलं पाहिजे. आता इकडे अर्जुनाचा प्रश्न असतो, पारिवारिक परंपरा नष्ट होती. तर ऐकूया आपण. कुमुद माताजी आहात का? बरं, मी वाचते. यद्यताचरति श्रेष्ठस् तत्तद्देवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. माधवी माताजी. हरे कृष्ण. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाचा प्रश्न होता, अवांछित लोकसंख्या, ज्या परिवारातल्या रूढी आहेत त्या लहान मुलांना कोण शिकवणार? चांगलं काय वाईट काय हे त्यांना कसं समजणार? जर हे सर्वजण करते पुरुष मेले तर मग काय होईल? मग इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो, अर्जुना रे तू चुकीचा विचार करतोयस, तू राजवंशी आहेस, तू रॉयल फॅमिली मधला आहेस, राजपुत्र आहेस, कुरुवंशी आहेस, त्याच्यामुळे तू सर्व लोक तुझ्याकडे बघत आहेत. आता तू युद्धातून पलायन केलंस तर सगळेजण काय म्हणतील, अरे मी सुद्धा माझी ड्युटी काय करू, का करू? अर्जुनाला जरासा त्रास झाला आणि लगेच तो युद्ध सोडून पळून गेला. आता मी माझी ड्युटी का करू? प्रत्येक स्त्री म्हणेल की मी माझी ड्युटी का करू, मी याच नवऱ्याबरोबर का राहू, मी पण सोडून जाईल. अर्जुन जसा सोडून गेला ना तसं मी सोडून जाईल. आणि मग अवांछित लोकसंख्या
निर्माण होईल. पण तू तुझी ड्युटी केलीस तर सर्वांसमोर हा आदर्श राहील की अर्जुनाने आपली ड्युटी सोडली नाही, त्यांनी व्यवस्थित लढाई केली. त्याचप्रमाणे जेव्हा तू असं करशील, लोक त्यांची त्यांची ड्युटी व्यवस्थित करतील आणि प्रत्येक माणूस जेव्हा त्यांचं स्वतःचं कर्तव्य व्यवस्थित करेल तेव्हा समाजात, राज्यात आनंद, सुख, शांती, धर्म नांदेल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. घराणेशाहीचा नाश. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्राच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण माता. हे मी काल तुम्हाला समजावून सांगितलं की कृष्णाचं कर्तव्य काय आहे, तो भक्तांचं रक्षण करतो. जर त्यांनी सुद्धा त्याचं कर्म केलं नाही तर काय होईल, सर्वत्र विनाश होईल. म्हणून आपण आपलं कर्तव्य केलं पाहिजे. आता काही जण असं म्हणू शकतात की कृष्ण वगैरे मी काही मानत नाही, मी काही कृष्णासाठी कर्म करत नाही किंवा मी इतकं कृष्ण कृष्ण वगैरे असं जप पण नाही करत. मग अशा लोकांना तुम्ही काय म्हणाल? तुम्ही असं म्हणाल का की तुमचं जीवन निरर्थक आहे, की तुम्ही मूर्ख आहात, की तुम्हाला माहित नाही का कृष्ण कोण आहे, आणि असं तुम्ही त्यांचा अपमान कराल का किंवा त्यांना टोचून बोलाल का? तर कृष्ण सांगतोय नाही, या लोकांना टोचून बोलायचं नाही. काही काही जण कर्म करतात आणि सगळं फळ त्यांना हवं असतं, त्यांना फळाची आसक्ती असते. मग यांचं मन तुम्ही विचलित करू नका, त्यांना दुखावू नका आणि त्यांना अलगद तऱ्हेने माझ्याकडे आणा. तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल? बघा, इकडे कम्युनिकेशन स्किल सांगितले, तुम्ही दुसऱ्यांकडे कसं बोलायचं. तुम्ही प्रथम त्यांचं कौतुक करायचं की तुम्ही खूप छान कर्म करत आहात आणि किती मनापासून कर्म करत आहात. आता इकडे शेतकरी दाखवलाय, शेत नांगरतोय. मग त्याला जर तुम्ही सांगितलं, अरे तू किती छान शेतामध्ये काम करतोयस, किती धान्य उगवतंय, खरोखर खूप कष्ट करून तू हे सर्व धान्य उगवतोय, त्यातलं थोडस धान्य तू मंदिरात देशील का? जर तो नाही म्हणाला तर मग त्याला सांगायचं, मग तू रोज जेवतोस ना, मग जेवायच्या अगोदर थोडं तू जे काय जेवतोस नैवेद्य कृष्णाला अर्पण करून मग जेवशील का? तर अशा तऱ्हेने आपण त्यांना सांगायचं, अलगद तऱ्हेने कौतुक करून सांगायचं की कृष्णाला थोडं काही द्याल का तुम्ही? त्याचप्रमाणे हा नारळवाला आहे तर तो झाडावर चढलेला आहे, तर त्यालाही सांगायचं तू केवढे नारळ काढतोस, इकडे जवळच कृष्ण मंदिर आहे, तिकडे एक तरी नारळ अर्पण करशील का? तर खूप प्रेमाने बोलायचं. कृष्ण आपल्याला सांगतो कधीही लोकांना टोचून बोलायचं नाही किंवा त्यांचं मन दुखावायचं नाही. आता ऐका माधवी माताजी. हरे कृष्ण. नियत कर्माच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. आता हे झाल्यानंतर अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुनाला अजून पटलेलं नाहीये की मी युद्ध केलं पाहिजे, म्हणून तो असा विचार करतोय की कुठली गोष्ट आहे की काय आहे की मला युद्ध करायचंय पण तरीही मी युद्ध करू शकत नाही. माझ्यामध्ये आणि माझ्या ड्युटीमध्ये काय आड येतंय, कुठला ब्लॉकर आहे? तर आता आपण ऐकूया पुढच्या श्लोकांमध्ये. हरे कृष्ण. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो
पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण. तर आता आपल्याला असं वाटतं की कर्ता मी आहे, हा आपला मिथ्या अहंकार असतो. बरं, आपल्याला असं का वाटतं की कर्ता मी आहे? कारण ही जी प्रकृती आहे ही आपल्याला एखाद्या पपेट प्रमाणे नाचवते. तिच्या हातात दोऱ्या आहेत. हे जी त्रिगुणात्मक प्रकृती आहे, दोरीने आपल्याला घट्ट बांधते आणि आपल्याला नाचवते. तर हे जे 3 गुण आहेत आपल्याला कसे नाचवतात हे मी तुम्हाला 14व्या अध्यायामध्ये अगदी व्यवस्थित सांगणार आहे. कारण 14वा अध्याय या गुणांबद्दलच आहे. पण आपल्याला असं वाटतं की कर्ता मी आहे, असा हा जो अहंकार आहे याला मिथ्या अहंकार म्हणतो. मी करता मी भोगता हा मिथ्या अहंकार आहे. आणि खरा अहंकार किंवा फक्त अहंकार कोणाला असतो? संतांना असतो. मग अहंकार म्हणजे काय किंवा खरा अहंकार म्हणजे काय? मी कृष्णाचा सेवक आहे, कृष्ण भोगता आहे. आता ऐकूया पुढे. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पाप कर्मे करण्यास प्रेरित होतो. हरे कृष्ण. आता इकडे बघा, मिथ्या अहंकाराबद्दल मी तुम्हाला जरा सांगते. समजा जर तुमच्या अंगणामध्ये एक आंब्याचं झाड असेल आणि त्या आंब्याच्या झाडाला खूप आंबे आले आणि कोणीतरी अंगणात येऊन ते आंबे काढून नेले, तर तुम्ही काय म्हणाल त्या माणसाला? सांगा. आम्ही ओरडू त्यांना, असे कसे त्यांनी नेले, त्यांनी विचारायला बरोबर पाहिजे होतं. म्हणजे बरोबर विचारलं असतं तर आम्ही कदाचित दिलं असतं, माहित नाही दिलं असतं की नाही, पण म्हणजे बरं. कदाचित दिलं असतं. पण असं बरं. त्यांनी चोरून नेल्यासारखं झालं ना ते. हो, आणि कोणाला सांगायचंय काही? तर आता बघा, असा आपण विचार करतो, हे झाड माझं आहे, हे माझ्या अंगणात आहे, या प्रत्येक फळावर माझा हक्क आहे. पण जरा आपण विचार केला की या झाडाला पाण्याची सोय कोणी करून दिली आहे? कृष्णाने. या झाडासाठी उन्हाची सोय कोणी करून दिली आहे? कृष्णाने. आणि झाड मातीतून आलेलं आहे. ही सर्व पृथ्वीवर जी माती आहे ही कोणी दिली आहे? ही कृष्णाने दिली आहे. आणि त्याच्यामुळे हे झाड वाढत आहे, मी काहीच केलेलं नाहीये. तेव्हा आपल्याला लक्षात येतं की कर्ता जो आहे तो कृष्ण आहे. या सर्व गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. तर जेव्हा आपण आणि आंब्याचा बाटा किंवा आंब्याचं जे बीज आहे ते कोणी केलेलं आहे? आपण काय लॅबोरेटरीमध्ये राहून ते बीज तयार केलेलं आहे का? नाही. तर आपण कसं म्हणू शकतो की कर्ता मी आहे किंवा या सर्व फळांवर माझा हक्क आहे? तर अशा तऱ्हेने हा जो मिथ्या अहंकार असतो, या मिथ्या अहंकाराने आपण प्रभावित होतो आणि ते या मिथ्या अहंकारामुळे मग अनेक गोष्टी होत जातात. आता बघा, इच्छा उत्पन्न होतात आणि आपण पाप कर्म करतो. आता इकडे अर्जुनाला ड्युटी करायचीच आहे, पण तो म्हणतो की काय ब्लॉकर आहे किंवा शत्रू कोण असा मध्ये उभा आहे की ज्याच्यामुळे मला इच्छा असून मी माझी ड्युटी करू शकत नाही. तर आता इकडे हे बघा, कृष्ण सांगणार आहे की कुमुद माताजी आहात का? हो माताजी, मी आहे. बरं. तुमे ना नाही, प्रियते एक मिनिट. हा. 3.37 वाचा एक मिनिट माताजी. आणि त्याचा अनुवादी वाचा. ही स्लाइड मिनिट. नाहीये. ठीक आहे. हो माताजी, वाचते. 37 ना पाहते. एक मिनिट. येस. हा. श्री भगवान उवाच, काम एषा क्रोध एषा रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येनामिह वैरिणम्. श्री भगवान म्हणाले,
हे अर्जुना, रजोगुणाच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे आणि नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. हा कामच या जगताचा सर्वभक्षक महापापी शत्रू आहे. हरे कृष्ण. म्हणजे अर्जुनाला त्याची ड्युटी करायची आहे, पण अगदी बळजबरीने कोणीतरी त्याला करू देत नाहीये. तर तो कोण शत्रू आहे जो मला माझी ड्युटी करू देत नाहीये? तर 3.37 मध्ये कृष्णाने उत्तर दिलंय, काम. काम हा सर्वात मोठा शत्रू आहे. मग आता काम काय करतो बघा. आता जेव्हा पावसाळा असतो आणि पावसाळ्यामध्ये खूप ढग जेव्हा भरलेले असतात आणि अंधार झालेला असतो, सूर्यही आपल्याला दिसत नाही आणि सकाळी 8च्या वेळेला असं वाटतं की रात्रीचे 8 वाजलेत का, इतका अंधार होतो. तर अंधार झाल्यावर आपल्याला काही दिसत नाही. अगदी त्याचप्रमाणे काम म्हणजे असंख्य इच्छा आपण इंद्रिय तृप्तीसाठी. या इच्छा काय करतात, आपल्या बुद्धीला आच्छादून टाकतात. इतक्या आच्छादून टाकतात की आपण कृष्णाच्या जवळ सुद्धा जाऊ शकत नाही, जवळ सोडा विचार सुद्धा करू शकत नाही. मग हे जे ढग असतात ते सुद्धा सूर्याला आच्छादून टाकतात. पण काही ढग अगदी काळे असतात आणि पूर्ण अंधार पसरतो, तेव्हा तर जरा सुद्धा सूर्यप्रकाश दिसत नाही. पण असं होतं कधीतरी सूर्य दिसत नाही पण थोडासा प्रकाश असतो. त्याचप्रमाणे हे जे काम असतं हे वेगवेगळ्या डिग्रीजचं असतं. ज्याप्रमाणे गर्भ वारीने झाकला जातो किंवा आरशावर धूळ असते आणि आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसत नाही, किंवा अग्नी हा धुराने झाकला जातो, त्याचप्रमाणे काम सुद्धा वेगवेगळ्या डिग्रीने बुद्धीला आच्छादून टाकतं. हा जो गर्भ आहे त्याची तुलना एका वृक्षाबरोबर केली आहे. म्हणजे वृक्ष योनीमध्ये इतका अंधकार असतो की त्यांना कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. तर जेव्हा काम एवढं असतं, आज माझ्याकडे 10 साड्या आहेत, मला 100 साड्या पाहिजे, 1000 पाहिजे, हे जे काम आहेत, या ज्या इच्छा आहेत या संपतच नाही. तेव्हा मग आपण वृक्षासारखं जीवन जगत असतो. जेव्हा आरसा असतो, आरशाचं काम काय आहे की आपल्याला प्रतिबिंब दिसलं पाहिजे, पण या आरशावर धूळ असल्यावर आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसत नाही. मग आपल्याला काय करावं लागतं, कापड घ्यावं लागतं, साबण घ्यावा लागतो, स्वच्छ पुसावं लागतं, मगच आपण आपलं प्रतिबिंब पाहू शकतो, त्याशिवाय नाही. मग हे जे धुळीवर आरशावर धूळ आहे हे म्हणजे पशुजीवन आहे. पशुजीवनामध्ये सुद्धा तुम्हाला कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. त्यांची बघा जिव्हा जी असते ती केवढी जाड असते. सिंह, मांजर किंवा हत्ती एवढी जाड जिव्हा असते, त्या जिव्हेने ते जप करू शकतात का? ते काही करू शकत नाही, त्यांना बुद्धीच नसते. कृष्ण कथा सुद्धा सांगितल्यावर त्यांना समजत नाही. तर हे जे जीवन आहे हे पशु जीवन आहे. पण मनुष्य जीवन म्हणजे काय, अग्नी आहे, पण अग्नी झाकलेला आहे, पण जरासा पंखा आपण दिला की धूर बाजूला होतो आणि आपल्याला प्रकाश दिसू शकतो. अगदी त्याचप्रमाणे याच मनुष्य जन्मात आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. कुमुद माताजी नाही आहेत का? कुमुद माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. धूमेन व्रियते वर्णिः यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भः तथा तेनेदमावृतम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे भरत वृषभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे आपल्याला कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की काम हा सर्वात मोठा शत्रू आहे. या शत्रूचा प्रारंभीच वध कर. प्रारंभीच वध कर म्हणजे अगदी लहान असल्यापासून जेव्हा आपण आपल्या मुलांना कृष्ण भावना देतो तेव्हा मात्र ते बरोबर मार्गावर चालतात आणि मग ते या इच्छांना बळी पडत नाही. आता 7वा स्कंद श्रीमद भागवतम मध्ये प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय की कौमारम आचरेत प्राज्ञो धर्मान भागवतानिह दुर्लभम मानुषम जन्म तत् अपि अध्रुवम अर्थदम. की अगदी लहान वयापासून जेव्हा तुम्हाला बोलणं चालू करता, जेव्हा तुम्हाला समजायला लागतं अगदी तेव्हापासून मुलांना कृष्ण कथा सांगितली पाहिजे. त्यांना अगदी छोट्या त्यांना मंदिरात घेऊन गेलं पाहिजे. आरतीमध्ये छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांना घंटा वाजवायला देऊ शकतो. अशा तऱ्हेने त्यांच्यामध्ये कृष्ण भावना जागृत केली पाहिजे. कारण खरोखर हा जो जन्म आपल्याला मिळालेला आहे हा दुर्लभ आहे आणि या मनुष्य जन्माचा आपण चांगला वापर केला पाहिजे. पण आपण काय करतो बघा, आपण आपल्या इंद्रियांचा वापर जो आहे तो चांगल्या गोष्टींसाठी करतोय का, कृष्ण सेवेत करतोय का, की आपल्या तृप्तीसाठी करतोय. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कृष्ण. इंद्रियाणि पराण्याहुः इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धे परतस्तु सः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे. मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता हे आपण बघूया. बघा, जड प्रकृती म्हणजे काय, तुम्ही आजूबाजूला जे काय पर्वत बघता, दगड बघता त्यापेक्षा इंद्रिय श्रेष्ठ आहे. पण जे इंद्रिय स्तरावर असतात ते काय करतात, ते फक्त आपल्या इंद्रियांना तृप्त कसं करायचं इकडेच त्यांचं लक्ष असतं. इकडे हा माणूस दाखवलेला आहे, याला दारू प्यायला खूप आवडते, सिगरेट ओढायला खूप आवडते. पण जो माणूस इंद्रिय स्तरावर असतो तो काय विचार करतो, हा मला दारू आवडते, सिगरेट आवडते, पण जर मी एकसारखं दारू घेत बसलो तर मी नोकरी करू शकणार नाही. नोकरी जर केली नाही तर मला दारू आणायला, सिगरेट आणायला मला पैसे मिळणार नाही. म्हणून आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी तो नोकरी करतो, पण अशा तऱ्हेने राहतो की सॅटर्डे संडे तो बार मध्ये जातो, दारू पितो, पण त्याच्या नोकरीवर तो परिणाम होऊ देत नाही. याच्याही पेक्षा श्रेष्ठ जो आहे तो काय विचार करतो की दारू पिऊन, सिगरेट ओढून मला किती शांती मिळणार आहे, मला किती आनंद मिळणार आहे, ते जे सुख मिळणार आहे ते अगदी थोडा वेळ मिळणार आहे, 1 तास 2 तास, पण त्याच्यानंतर काय. म्हणून तो विचार करतो की माझ्या मनाला जर खरा आनंद हवा असेल तर मी छान पुस्तक वाचेन. मी पुस्तक घेऊन बसलो की 5-6 तास सुद्धा मला आनंद मिळू शकेल.
किंवा जे मानसिक स्तरांवर असतात ते चांगली पुस्तकं वाचतात किंवा शास्त्रीय संगीत ऐकतात, जिकडे त्यांचं मन त्या संगीतातून वाचनातून खूप आनंद घेऊ शकतो, खूप आनंद ते घेऊ शकतात. पण हा सुद्धा आनंद कसा आहे, हा अखंडित नाहीये. म्हणून ही लोक शोध घेतात की मला आनंद अखंडित पाहिजे, मग त्यासाठी मी काय केलं पाहिजे. मग ते बौद्धिक स्तरावर जातात, ते आता आध्यात्मिक ग्रंथ वाचतात आणि आध्यात्मिक ग्रंथ वाचल्यानंतर त्यांना समजतं की आनंदाचा उगम हा आत्मा आहे. मग आपल्या आत्म्याशी आपण कसं कनेक्ट व्हायचं, हे पुस्तक ते वाचतात आणि मग त्यांना समजतं की मला गुरु केले पाहिजे आणि ते गुरुच्या शोधात जातात. आणि जेव्हा ते एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरुचं मार्गदर्शन घेतात, त्यांनी सांगितलेल्या रस्त्यावर मार्गावर चालतात, तेव्हा मात्र त्यांना आत्मसाक्षात्कार होतो आणि आता ते आध्यात्मिक स्तरावर जातात आणि ते त्यांना अखंड आनंदाचा प्रवाह वाहत राहतो आणि ते कृष्णाशी कनेक्टेड राहतात. तर अशा तऱ्हेने त्यांनी आपल्या शरीराची तुलना एका रथाबरोबर केली आहे. या रथाचे जे 5 घोडे आहेत ते म्हणजे 5 इंद्रिय, प्रत्येकाचा विषय वेगवेगळा आहे. जे डोळे आहेत त्यांना चांगला सिनेमा बघायचा आहे, जी जिव्हा आहे तिला रेस्टॉरंट मध्ये जायचंय, जे नाक आहे त्याला चांगलं परफ्यूम हवंय, जे कान आहेत त्यांना इतरांची चुगली ऐकायची आहे, जे हात आहेत त्यांना चांगला स्पर्श हवाय, म्हणजे त्यांना चांगली प्रेमाची माणसं हवी आहेत. बघा, कुत्रा मांजर सुद्धा, एखादा मालक सकाळपासून नोकरीला गेला आणि घरी आला, तो कुत्रा काय करतो, मालकाच्या पाठी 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 जातो. मालक जिकडे बसतो, जिकडे त्यांनी पाय जमिनीवर ठेवले त्या अगदी पायाला चिकटून बसतो. तो का करतो असं, त्याला सुद्धा प्रेमाचा स्पर्श हवा असतो. त्यालाही वाटत आहे की मालकाने आपल्या अंगावरून हात फिरवावा. तर अशा तऱ्हेने या 5 इंद्रियांचे 5 विषय, प्रत्येकाला आपल्या विषयाकडे जायचंय. लगाम म्हणजे काय, मन आहे आणि या लगामाला कोणी धरलेलं आहे, हा जो ड्रायव्हर आहे, रथ हाकणारा आहे, तो म्हणजे बुद्धी आहे. बुद्धीने लगामाला धरलेला आहे आणि या रथामधला जो पॅसेंजर आहे तो म्हणजे आत्मा आहे. आणि आत्मा कसा आहे, तो एवढा घाबरून बसलेला की आता हे कुठे घेऊन चाललंय. आत्म्याला एकच गंतव्यस्थान माहित आहे आणि ते म्हणजे कृष्णधाम. आणि ही लोक कुठे, सगळे इंद्रियांचे विषय कुठे घेऊन चालले, आता ऍक्सिडेंट कधी होणार आहे हा विचार करून आत्मा घाबरलेला आहे. आता मन काय आहे, ही जी इंद्रिय आहे ही सांगतात मनाला, मला इकडे जायचंय तिकडे जायचंय. आणि मनाला कंट्रोल करणारी जी बुद्धी आहे ही एकदम दुर्बल आहे, तिच्यामध्ये काहीच शक्ती नाहीये. त्याच्यामुळे ही बुद्धी लगामाला किंवा मनाला कंट्रोल करू शकत नाही आणि मन इंद्रियांना कंट्रोल करू शकत नाही. मला आत्ताच्या आत्ता गुलाबजाम पाहिजे, मन म्हणतं चला गुलाबजाम, जा तू दुकानात जा आणि गुलाबजाम घेऊन ये, असं होतं. पण बुद्धी जेव्हा आपली सबळ असते तेव्हा बुद्धी मनाला कंट्रोल करते आणि मग मन इंद्रियांना कंट्रोल करतं. बघा, तुम्ही समजा जर सिग्नलला उभे असाल आणि लाल सिग्नल लागलेला आहे, तुम्हाला लग्नाचा मुहूर्त गाठायचा आहे, पार्टीला जायचंय, कुठल्या तरी महत्वाच्या मीटिंगला जायचंय. आता तुम्ही काय कराल मला सांगा, तो रेड सिग्नल क्रॉस कराल की 5 मिनिटं तसंच उभं राहाल? बोला. हो, रेड सिग्नल क्रॉस करून लवकर जायचा प्रयत्न करू. पण मग तुम्हाला लक्षात येईल ना की रेड सिग्नल आहे, तो क्रॉस कसा करणार? हा, पण मग ते जाणं महत्वाचं आहे म्हणून क्रॉस करतो ना आपण. बरं, मग इतर जण काय करतील?
ते थांबलेले असतील. नाही, मी इतरांना विचारते, म्हणजे तुम्ही काय कराल, की रेड सिग्नल क्रॉस कराल की थांबाल तिकडे? कोणाला थांबून नाही. जाऊ. हा, तुम्ही थांबाल, कारण तुम्हाला माहितीये की रेड सिग्नल क्रॉस केला तर दोन गोष्टी होऊ शकतील. पोलीस कुठेतरी उभा असेल, तो पकडेल, तुम्हाला फाईन भरावी लागेल, तुमचे पैसेही जातील आणि वेळेत तर पोहोचणारच नाही तुम्ही या सगळ्या गडबडीत, किंवा अपघात व्हायची पण शक्यता आहे. तेव्हा तुमची बुद्धी काय सांगते, तुमच्या मनाला कंट्रोल करते की जायचं नाही. मन इंद्रियांना सांगतं की कितीही आता 5 मिनिटच उशीर होईल, जास्त होणार नाही, पण इकडे आपण थांबलं पाहिजे. तर बुद्धी मनाला का कंट्रोल करते? कारण तिला ज्ञान मिळालेलं असतं, तिने न्यूजपेपरमध्ये वाचलेलं असतं, स्वतः बघितलेलं असतं की एखादा सिग्नल तोडला की काय होऊ शकतं. टीव्हीवर आपण ऐकतो, पेपरात वाचतो, स्वतः आपण बघतो. या सर्वांनी बुद्धी सबळ झालेली असते आणि ती मनाला कंट्रोल करते आणि मग ही इंद्रिय संयमित राहतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायला पाहिजे, आपली सुद्धा इंद्रिय त्यांच्या विषयांकडे पळत आहे. मग आपल्याला काय केलं पाहिजे, आपली बुद्धी सबळ केली पाहिजे. नुसतं मनाला सांगून कोणी कितीही सांगितलं तरी त्याचा फरक पडत नाही. मग मन सबळ करायचं असेल तर काय करायला पाहिजे, आपण शास्त्र वाचली पाहिजे, आपण अर्थ समजून हे जे ज्ञान मिळवतोय हे आपल्या सगळ्या शंका दूर करून अगदी व्यवस्थित ज्ञान मिळवलं पाहिजे. श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचली पाहिजे, ज्यांनी आपली बुद्धी सबळ होईल. आणि अशी सबळ बुद्धी जी आहे ती मनाला कंट्रोल करते, मन इंद्रियांना कंट्रोल करतं. तेव्हा आपला जो हा रथ आहे, आपली ही जी गाडी आहे ही व्यवस्थित चालते. आणि जेव्हा बुद्धी सबळ होते, रथ व्यवस्थित चालतो, तेव्हा आत्मा कार्यरत असतो. आत्म्याचं पोटेन्शियल खूप आहे. पण आता हा आपला रथ असा चालल्यामुळे आत्मा घाबरून बसलेला आहे आणि तो काहीही करू शकत नाही. आता हा आपला अध्याय झालेला आहे. तर अर्जुनाचा प्रश्न होता की मी काय करू, की मी त्याग करू, युद्धाचा त्याग करू, माझ्या कर्माचा त्याग करू की कर्म करू. मग आपल्याला कृष्णाने सांगितलंय की निष्काम कर्मयोग ज्ञान योगापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि मग कर्मकांडापासून कृष्ण अर्जुनाला कर्मयोगापर्यंत नेलेलं आहे. कर्मयोग म्हणजे काय, वर्क फॉर मी. आणि कृष्णाच्या इन्स्ट्रक्शन्स एकदम सोप्या आहेत. तुम्ही कर्म माझ्यासाठी कसं करायचं, तुम्ही जेव्हा कर्म करता ते माझ्या आनंदासाठी करायचं, कृष्णाच्या विष्णू प्रित्यर्थ विष्णूच्या आनंदासाठी हे कर्म करायचं. फळावर आपला हक्क नाहीये. जे काही आपण कर्म करतो ते फळ आपण कृष्णाला अर्पण केलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण कर्म करतो त्याला आपण म्हणतो निष्काम कर्म. आणि असं केल्याने काय होतं, आपण कर्मबंधनात अडकत नाही. मग त्याच्यानंतर अर्जुनाचा प्रश्न असतो की जर मी युद्ध केलं तर हे सर्व कर्ते पुरुष आहेत हे राहणार नाही आणि मग सर्व समाजात अशांती नांदेल. त्या घराण्यातल्या रूढी परंपरा लहान मुलांना कोण शिकवणार, आणि वर्णसंकर किंवा अवांछित लोकसंख्या निर्माण होईल. मग इकडे कृष्णाने सांगितलं असं होणार नाही. तू राजकुळातला आहेस, तू नेता आहेस, तू एक आदर्श आहेस, आणि तू जेव्हा तुझी ड्युटी करशील तेव्हा सामान्य जन सुद्धा तुला तुझा आदर्श बघून, तुला आदर्श ठेवून आपल्या समोर ते सुद्धा आपापले कर्तव्य करतील. आणि मग सर्वात मोठा शत्रू कोण आहे, मग कृष्ण सांगतो काम हा सर्वात मोठा शत्रू आहे. मग शत्रूचा वध करायचा असेल तर आपल्याला माहित पाहिजे शत्रू कुठे राहतो. शत्रू 3 ठिकाणी राहतो.
इंद्रिय, मन आणि बुद्धी. तर काम जो आहे हा सर्वात मोठा शत्रू आहे आणि तो इंद्रिय, मन आणि बुद्धी या ठिकाणी वास करतो. म्हणूनच आपल्याला आपली बुद्धी जी आहे ती सबळ केली पाहिजे. ती सबळ केल्यावर काम जो बुद्धीमध्ये राहतो तो बुद्धीत राहू शकणार नाही. मग बुद्धी मनाला आणि मन इंद्रियांना संयमित करू शकते. आता आपला अध्याय झालेला आहे. आता विमला माताजी आलेले आहेत का हे म्हणायला?